धुळेकरांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळे महानगरपालिकेत ज्युनियर इंजिनियरच्या 11 जागा कोणती परीक्षा न घेता भरल्या गेल्या. 2022 मध्ये शासनाच्या वतीने 105 जागा धुळे महानगरपालिकेत भरण्याचे आदेशित करण्यात आले होते. तेही कसे, नियमानुसार. त्याच्या संदर्भातल्या असणाऱ्या परीक्षा घेऊन प्रत्येक पदासाठी जी परीक्षेची पात्रता आहे ती परीक्षा घेऊन त्या जागा भरल्या गेल्या पाहिजे होतात. परंतु त्या दरम्यान भाजपच्या कार्यकाळात एक ठराव करण्यात आला. त्या ठरावाच्या माध्यमातून या 11 जागा कायमस्वरूपी शासनाच्या वतीने कशा करण्यात आल्या. आणि या 11 जागा ज्युनियर इंजिनियर म्हणजे वर्ग 2च्या होय क्लास 2च्या जागा आहेत. याची कोणतीही परीक्षा झालेली नाही. जरी तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात काम करणाऱ्या तरुणांना तिथं घेतलेले असले तर मग परीक्षा घ्या ना. धुळ्यातले हजारो शेकडो सुशिक्षित तरुण बेरोजगार जे आहेत त्यांच्या संधीवर, त्यांच्या पोटावर मारण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आणि धुळ्यातल्या सुशिक्षित तरुणांनो, तुम्ही झोपलेले आहात की झोपेचं सोंग घेतात? एकही व्यक्ती या विरोधात पुढे येत नाही. एक सुशिक्षित तरुण बेरोजगार जो जागृत आहे, हिमांशू परदेशी म्हणून, ती व्यक्ती हायकोर्टात गेल्यामुळे तरी बाकीच्या जागा भरण्यापासून थांबलेल्या आहेत. मग धुळ्यातल्या तरुणांनी आणि पालकांनी सुद्धा जागृत व्हा आणि संबंधित महानगरपालिकेला जाब विचारा की या ज्युनियर इंजिनियरच्या जागा तुम्ही भरल्या तरी कशा, आणि या विरोधात आवाज उठवा, पत्रव्यवहार करा, शासनाला पाठवा, कोर्टात जा. 1 से भले 10, 10 से भले 100. जितके लोक या विरोधात होणार तेवढ्या लवकर धुळ्यातल्या तरुणांना न्याय मिळेल आणि इथून पुढे अशा पद्धतीने परस्पर भरती करण्याची हिंमत कोणाची होणार नाही. धुळ्याच्या तरुणांनी फक्त काय हमालीच करायची, बाहेर जिल्ह्यात जाऊन राबराब राबायचं आणि ह्या लोकांचे पोरं सरळ सोप्या पद्धतीने किती आर्थिक व्यवहार झाला असेल या पदांसाठी तुम्ही विचार केलाय का? पहिलेच या भाजपच्या कार्यकाळात ज्यांच्याकडे इंजिनियरच्या डिग्र्या नाही, ज्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टरच्या डिग्र्या नाहीत, असे नकली ठेकेदार बनून त्यांनी धुळे महानगरपालिका लुटूनच टाकली. पण मग आता अशा पद्धतीने मागच्या दरवाजाने तुम्ही वर्ग 2च्या जागेवर जागा भरणार? इतकी हिंमत? जागे व्हा धुळेकरांनो, जागे व्हा आणि या संदर्भात जाब विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.